त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। नरवडे प्रकल्पग्रस्त आता आक्रमक झाले असून जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत धरणाचं काम सुरू करू देणार नाही अशी भूमिका प्रकल्पग्रस्तांनी घेतली आहे। प्रशासनानं पोलीस बळाचा वापर करून सुरू करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सामूहिक आत्मदहन करू किंवा आमच्यावर बुलडोझर चालवून काम सुरू करावं। आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असा इशारा नरवडे प्रकल्पग्रस्तांच्या वतीनं संघर्ष समितीचे सुरेश ढवळ, संतोष सावंत आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी दिलाय। नाही सर, तुमची आता एक मिनिट ह्याला पत्र दिला नरवडे धरणाचं काम 2 दिवसांपूर्वी पोलीस बंदोबस्तात सुरू केलं जाणार होतं, मात्र प्रकल्पग्रस्तांच्या विरोधामुळे 2 दिवसांचा अल्टिमेटम पोलिसांना दिला होता। सोमवारी पोलीस बळाचा वापर करून काम सुरू करण्याची शक्यता असल्यानं धरणग्रस्तांनी सकाळपासूनच सुमारे 500 ते 600 प्रकल्पग्रस्त उपस्थित होते। मात्र सोमवारी पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी आलीच नाही आणि कामही सुरू झालं नाही। मात्र प्रकल्पग्रस्त दिवसभर ठाण मांडून होते। यावेळी महिला भगिनींची संख्या लक्षणीय होती। जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत 1 इंचही प्रकल्पाचं काम सुरू करू देणार नाही। आधी पुनर्वसन मग धरण ही आमची भूमिका कायम असल्याचं प्रकल्पग्रस्तांनी सांगितलं। स्थानिक प्रकल्पग्रस्तांबरोबरच मुंबईवासीही मोठ्या संख्येनं नरवडेत दाखल झाले। प्रकल्पग्रस्तांनी प्रकल्पाच्या ठेकेदाराबरोबरच पोट ठेकेदारांना धरणस्थळावरून मशिनरी हलवण्याच्या सूचना केल्या। कामच सुरू करू देणार नाही तर मशिनरी कशासाठी, जर काही नुकसान झालं तर त्याला जबाबदार आम्ही राहणार नाही असा इशाराही दिला। यावेळी प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचे सुरेश ढवळ, प्रभाकर ढवळ, संतोष सावंत, सरपंच गणपत सावंत, आनंद सावंत यांच्यासह ग्रामस्थ, प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने उपस्थित होते। जे प्रकल्पग्रस्तांचा विरोध असून सुद्धा जे प्रशासनाने प्रोटेक्शनमध्ये काम चालू करायचं घाट घातलं आहे आणि त्यानंतर आज सुद्धा ती मीटिंग आयोजित केली आहे दुपारी 2 वाजता आणि त्या मीटिंगमध्ये जाऊन जे आमचे काही प्रश्न आहेत, जे प्रश्न जर आमच्या सुटले नाही किंवा त्या प्रकल्पाला चालना त्यांनी दिली नाही तर आम्ही निश्चितच आमचा विरोध हा कायम राहणार आहे प्रकल्पग्रस्तांचा। कारण आता जे आमच्या कमिटी आहेत ते वेगवेगळ्या होत्या पण आज आम्ही धरणग्रस्त म्हणून सगळे एक आलेलो आहोत आणि जोपर्यंत प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न सुटत नाही, कारण आज प्रकल्पाचं काम 90% पूर्ण आले आणि पुनर्वसनचं काम हे अद्यापर्यंत पूर्ण नागरी सुविधा अपूर्ण आहे आणि भूखंड वाटप वगैरे कुठलं झालं नाही, कुठल्या खातेदाराला कुठल्या प्रकारचं अनुदान मिळालं नाही आणि यासाठी आम्ही भविष्यामध्ये आमचा लढा हा तीव्र ठेवणार आहोत आणि भविष्यामध्ये जोपर्यंत प्रकल्पाचे प्रश्न सुटत नाही तोपर्यंत प्रकल्पाचं काम कुठल्याही प्रकारे आम्ही करू देणार नाही। हा आमचा प्रकल्पग्रस्तांचा आमचा निर्णय आहे आणि जर भविष्यात करण्यात तर आम्ही जेल भरण्यासारखं आंदोलन आम्ही करणार आहोत। कोकणातलं सर्वात पहिलं अपडेट आणि आमचं टीव्ही चॅनल लाईव्ह पाहण्यासाठी थेट भेट द्या आमच्या वेबसाईटला। लॉग इन करा www.kokansatlive.com वर।